तळ कोकणात थंडीचा प्रभाव पुढील 4 दिवस कायम राहणार आहे, त्यामुळे तापमानात मोठी घसरण अपेक्षित असल्याचं ग्रामीण कृषी हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. आंबा बागायतदार शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही सकारात्मक बातमी आहे. 10 जानेवारीला निच्चांकी 10 तापमान झालेलं होतं, मात्र आजपासून पुढील 4 दिवस थंडीचा प्रभाव कायम राहणार आहे. आंबा व काजू पिकाला हे पोषक वातावरण आहे, मात्र यावर्षी आंबा मोहर जानेवारी महिन्यात न आल्याने ही थंडी आंबा बागायतदार शेतकऱ्यांना सुकट ठरणार आहे. आहे दक्षिण कोकणामध्ये प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी थंडी जी वाढलेली आहे, याची प्रमुख कारणं अशी आहेत की वातावरणाच्या मध्यस्तरामध्ये पाश्चात्य वाऱ्याची दुरोणीय स्थिती आहे, आणि हे पाश्चात्य वारे 28° उत्तर अक्षावृत्तावरती व 68° पूर्व रेखावृत्तावरती साधारणतः जम्मू काश्मीर पंजाब हिमाचल प्रदेशावरून वाहत आहेत. त्याचबरोबर वातावरणाच्या खालच्या स्तरामध्ये उत्तर राजस्थानवरती पाश्चात्य वाऱ्यापासून प्रेरित असे चक्रीय अभिसरण आहे. त्याचबरोबर भारतीय प्रदेशामध्ये 30° उत्तर अक्षवृत्तावरील प्रचलित असे जेट प्रवाह आहे, ते जेट प्रवाह सक्रिय असून या विशिष्टकालिक हवामान प्रणालीच्या प्रभावाखाली आज जम्मू काश्मीर लडाख गिलगिट बाल्टिस्तान मुझफ्फराबाद त्याचबरोबर हिमाचल प्रदेशामध्ये हिमवृष्टीची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. याच हिमवृष्टीचा प्रभाव म्हणून थंडीच्या लाटेमुळे दक्षिण कोकणात म्हणजेच प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा घसरलेला आहे आणि थंडीमध्ये वाढ आढळून आलेली आहे. सदर थंडी ही पुढील 4 ते 5 दिवस टिकून राहण्याची शक्यता आहे. गेल्या 4 ते 5 वर्षाचं जर पाहायचं झालं तर 2017 तापमानाचा पारा हा 11° सेल्सिअसवरती गेलेला होता. त्यानंतरनं साधारणतः 4 ते 5 वर्षानंतरनंच याच वर्षी थंडीचं प्रमाण जास्तीचं वाढलेलं आहे आणि साधारणतः 10 जानेवारी 2023 आपल्याकडे मुळदे हवामान केंद्रामध्ये किमान तापमानाचं 10° सेल्सिअस एवढं नोंद झालेली आहे. आणि हे जे थंडीमध्ये वाढ आढळून आलेली आहे, याला मागील सांगितल्याप्रमाणे ज्या विशिष्टकालिक हवामान प्रणाली आहे त्या कारणीभूत आहे. ही थंडी पुढील 4 ते 5 दिवस तरी टिकून राहण्याची शक्यता आहे. सदरची थंडी व ढासळलेले किमान तापमान व हवेतील कमी झालेल्या आर्द्रतेचे प्रमाण हे आंबा व काजू या फळपिकासाठी पूरक असून याचा चांगला परिणाम आंबा पिकामध्ये मोहर येण्यास व फळधारणा होण्यास होईल अशी अपेक्षा आहे.